नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोंकणी खबरापत्रात तुमकां सगळ्यांक येवकार. पळोवया आयच्यो खबरो. उपराष्ट्रपती जगदीप धनखड हांणी म्हळां की संशोधन आनी नाविन्य हातूंत गुंतवणूक करप म्हळ्यार देशाच्या उदरगती खातीर निधी घालप आसा. नाविन्य आनी संशोधन अर्थवेवस्थेचे चालक आसात. नवी दिल्लीत महाराजा अग्रसेन टेक्निकल सोसायटीच्या रुप्या महोत्सवी सुवाळ्यात ते उलयताले. उपराष्ट्रपतींनी मुखार सांगले की व्यापार आनी उद्योग हांच्या संबंधान आशिल्ले लोक समाजाची सेवा करतात. भारताच्या स्वतंत्रता आंदोलनात तांणी महत्वाचे योगदान दिला अशें तांणी मुखार सांगले. भारत that is performing admirably in sea, on land, in sky and in space. You have blue economy in sea. It offers you vistas of opportunities. Same about space economy. We are amongst few nations to focus on that. But it can fructify only with sharpened, skilled human resource. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ फुडारी आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी सांगला की भारतीय जनता पक्षान सदांच आदिवासी लोकांच्या हिताचेर आणि कल्याणाचेर लक्ष केंद्रित केला. आदिवासी भाव भयणांच्यो आकांक्षा आणि स्वाभिमान भाजपा खातीर सगळ्यात व्हड आसतलो अशें तांणी सांगले. झारखंडाच्या बोकारोत चंदनकॅरी विधानसभा वाठारात विजय संकल्प अभियानाक संबोधित करतना प्रधानमंत्री उलयताले. तांणी सांगले की भाजपान फाटल्या वर्सा कल्याणकारी येवजण्यांचेर जे पैसे खर्च केल्यात ते काँग्रेस पक्षा परस 4 पटींनी चड आसात. आमी झारखंड तयार केला, ताका लागून ताचो विकास करप हे आमचे कर्तव्य आसा अशें तांणी मुखार सांगले. केंद्र में भाजपा एनडीए सरकार बनी तो 10 साल में हमने 3 लाख करोड़ रुपए से अधिक झारखंड को दिया. भाजपा एनडीए का यहां एक ही मंत्र है, हमने झारखंड बनाया है, हम ही झारखंड संवारेंगे. ऐसे लोग कभी झारखंड का विकास नहीं करेंगे जो झारखंड राज्य के निर्माण के विरोधी रहे हैं. भाजपाचे वडील फुडारी आणि घरमंत्री अमित शहा हांणी आयज मुंबईत राज्याच्या विधानसभा वेंचणुके खातीर संकल्पपत्र जारी केले. भारतीय जनता पक्षाच्या संकल्पपत्रात मुखेल 20 मुद्द्यांचेर भर दिला. ह्या वेळार महाराष्ट्र भाजपाचे वरिष्ठ फुडारी हाजीर आशिल्ले. लाडकी बहीण येवजणेची रक्कम 1,500 वेल्यान 2,100 रुपया केल्यात. शेतकारांक कर्जमाफी, भावांतर येवजण, 25 लाख रोजगार निर्मिती आणि वृद्ध येवजणेची रक्कम 1,500 वेल्यान 2,100 रुपया वाडयतले अशें आश्वासन संकल्पपत्रात आसा. संकल्प पत्र में देवेंद्र जी ने 25 प्रमुख मुद्दे आप लोगों के सामने रखे हैं. लाडली बहन योजना, इसको हम बढ़ोतरी कर रहे हैं. वृद्धावस्था पेंशन का बढ़ोतरी कर रहे हैं. किसानों के लिए ऋण माफी और किसान सम्मान निधि को 12,000 से बढ़ाकर 15,000 कर रहे हैं. मूल्य स्थिरीकरण कोष के माध्यम से हम महंगाई को काबू करेंगे. 45,000 गांवों में रास्ते बनाने का काम किया जाएगा. आशा वर्कर और आंगनवाड़ी कार्यकर्ताओं का बीमा कवरेज भी किया जाएगा और उनका मासिक वेतन 15,000 तक बढ़ाया जाएगा. वीज बिल में 30% कपात सौर ऊर्जा और अक्षय ऊर्जा पर से भर दिया जाएगा और 2028 तक महाराष्ट्र की इकोनॉमी को $1 ट्रिलियन की अर्थव्यवस्था करने का लक्ष्य हमारी युती सरकार ने रखा है. गोयचे मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी महाराष्ट्रातल्या प्रचाराविशीं जागृताय करपा खातीर सांगलीत पत्रकार परिशद घेतली. ह्या वेळार उलयतना तांणी सांगले की महाराष्ट्रात भाजपाचे सरकार बहुमतान येतले.
कुठलीही योजना भारतीय जनता पार्टीचा आणि NDAचं सरकार जे चालू करतो तो परमनंट काळासाठी असते, निवडणुकीसाठी नाही आहे. ओके, त्यासाठी मी उदाहरण देत असताना मध्य प्रदेशाचं दिलेलं आहे, आपल्याला गोव्याचं दिलेलं आहे. जी योजना कारण माननीय मोदीजीच्या नेतृत्वाखाली जी आम्ही सुरू करतोय, दॅट्स द मोदीजीज गॅरंटी. पूर्ण बहुमत महायुतीला मिळेल. मी खात्रीने सांगू शकतो की ज्या पद्धतीचं वातावरणात पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, वेगवेगळ्या भागामध्ये मी जातो बघतोय, एक उत्साहाचं वातावरण आहे. काँग्रेसच्या बाबतीत आणि त्या महाविकास आघाडीच्याबद्दल मी सांगत नाही. मी कोकणातही प्रचाराला गेलो होतो, त्या ठिकाणी मी त्यांच्यामधल्या भांडणामध्ये जातच नाही. त्यांनी काहीच केलेलं पण नाही आणि करणार पण नाही, त्याविषयी बोलायची काही गरज नाही. आम्ही जे बोलतो ते करतो, अशातलं भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं सरकार आहे. गोयात सध्याक चालू आशिल्ल्या नोकरी घोटाळ्या संदर्भात उलयतना मुखेलमंत्र्यांनी सांगले की गोय सरकारान हातूंत सामील आशिल्ल्या खुबश्या जाणांक अटक केल्या. गोय सरकार हाची खोलायेन चौकशी करून मुळा मेरेन पावतलो अशें तांणी सांगलां. गोव्यामध्ये ट्रान्सपरंटरित्या नोकऱ्या दिल्या जातात. आता कोणी जरी नोकरीसाठी तिसरा माणूस जर पैसा घेत असेल, त्याचा काही सरकारशी संबंध नाही, तर त्याला पकडून आत टाकणं हे सरकारने सुरू केलेलं आहे. म्हणून गोव्यामध्ये पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन यामार्फतच नोकऱ्या दिल्या जातात. पण काही लोक भूलथापा करून त्या सगळ्यांना आत टाकायचं ऑलरेडी म्हणजे 13 ते 14 लोकांना आतापर्यंत आत टाकलेत आणि यापुढे अशा पद्धतीची स्ट्रिक्ट ॲक्शन गोवा गव्हर्नमेंट घेईल. सरकारी नोकरी खातीर पैशांची मागणी करून उपरांत तांकां फटोवपी कितलेशेच टक्सेन आयज सरकाराच्या फुडाराक लागून कादी येत आसात. ह्या शिवाय जांकां फटयल्यात तांणी कागाळ करपाक मुखार येवचे अशें भाजपाचे म्हणयारे ॲडव्होकेट यतीश नायक हांणी सांगले. शेनवारा भाजपा मुख्यालयांत आयोजीत केल्ल्या पत्रकार परिशदेंत ते उलयताले. विरोधकांनी कितलोय बोवाळ केलो तरी सरकाराच्या फुडारपणाक लागूनच आयज कितलेशेच लोकांनी कागाळी केल्यात अशें तांणी मुखार उलयतना सांगले. ह्या प्रकरणाची पुलीस खोलायेन चौकशी करीत असून अशा गुन्यांवकारांक ह्या फुडें माफ करचे नात अशें तांणी सांगलां. Governmental initiative and proactiveness has led to these conmen and conwomen being exposed. And it is very important that Honorable Chief Minister himself has said that it is at the instance of the government that the first FIR has come to be filed against these conmen and conwomen. This action of the government of ensuring that the corrupt are brought to book has given confidence to people who have janchi fasavnuk झाल्या to come and file FIRs. Police is investigating this case. All the complaints are being investigated. These complaints will be investigated thoroughly. Opposition should not play politics on this. It is the leadership of the Honorable Chief Minister and this government. प्रदेश काँग्रेस अध्यक्ष अमित पाटकर हांणी केल्ल्या आरोपा उपरांत भलायकी मंत्री विश्वजीत राणे बडेच भडकल्यात. तांणी पुलीस महासंचालक अनुप कुमार हांकां निवेदन सादर करून अमित पाटकर हांणी केल्ल्या आरोपाची खोलायेन आनी रितसर चौकशी करपाचें निवेदन केलां. गरज पडल्यार अमित पाटकर हांच्या आड कायदेशीर कारवाय जातली अशें तांणी सांगलां. भारत आणि दक्षिण आफ्रिका मजगतीचो 4 T20 खेळामाळेंतलो दुसरो खेळ दक्षिण आफ्रिकेत जातलो. सेंट जॉर्ज पार्क मैदानाचेर हो खेळ जातलो. भारतीय वेळेप्रमाण रातचो 8:30 हो खेळ सुरू जावपाचो आसा. भारतीय पंगडान हाचे पयलीं 1-8-0 अशी आघाडी घेतल्या. पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजीक संकेतथळार लेगीत पळोवपाक शकतात. ते खातीर आमचे X हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाचेर तुम्ही पळोवपाक शकतात. तसेच DD गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 97 आणि डिश TV चॅनल क्रमांक 1228 चेर तुम्ही पळोवपाक शकतात. आणि इतल्यान हे खबरापत्र हांगाच सोंपता. परत मेळुया आयज सांजे 6:30 वरांच्या खबरापत्रात. नमस्कार.